नमस्कार। पणजी दूरदर्शन केंद्राच्या आयच्या कोंकणी खबरापत्रात तुमकां सगळ्यांक येवकार। आता पळोवया आयच्यो खबरो। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हांणी आयज आपल्या मन की बात ह्या म्हयन्याळ्या कार्यावळीच्या 119व्या भागात वेगवेगळ्या विशयांचेर देशवासियांकडेन संवाद साधलो। कृत्रीम बुद्धिमत्ता आनी अंतराळ संशोधन ह्या सारख्या मळांचेर तरणाटे आनी बायलांनी व्हडा उमेदीन वांटो घेतलो। हे विशीं तोखणाय करून नवे तंत्रज्ञान नवी क्रांती घडोवपाक व्हड योगदान दितले अशें प्रधानमंत्र्यांनी सांगले। पिछले महीने देश इसरो के 100वें रॉकेट की लॉन्चिंग के साक्षी बने हैं। ये केवल एक नंबर नहीं है, बल्कि इससे स्पेस साइंस में नित नई ऊंचाइयों को छूने के हमारे संकल्प का भी पता चलता है। हमारी स्पेस जर्नी की शुरुआत बहुत ही सामान्य तरीके से हुई थी। इसमें कदम कदम पर चुनौतियां थी, लेकिन हमारे वैज्ञानिक विजय प्राप्त करते हुए आगे बढ़ते ही गए। समय के साथ अंतरिक्ष की इस उड़ान में हमारी सफलताओं की लिस्ट काफी लंबी होती चली गई। लॉन्च व्हीकल का निर्माण हो, चंद्रयान की सफलता हो, मंगलयान हो, आदित्य L1 या फिर एक ही रॉकेट से एक ही बार में 104 सैटेलाइट्स को स्पेस में भेजने का अभूतपूर्व मिशन हो। इसरो की सफलताओं का दायरा काफी बड़ा रहा है। भारताक शक्तिशाली आणि समृद्ध करपा खातीर बायलांचे योगदान मोलादीक आसा अशा उतरांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हांणी बायलांच्या सहभागाची तोखणाय केली। दर वर्सा एकाच दिसा महिला दिन पाळटात ते परस दर दिसा बायलांचो दीस मनोवंक जाय अशी सुचोवणी लेगीत प्रधानमंत्र्यांनी हे वेळार केली। इस बार महिला दिवस पर मैं एक ऐसी पहल करने जा रहा हूं जो हमारी नारी शक्ति को समर्पित होगी। इस विशेष अवसर पर मैं अपने सोशल मीडिया अकाउंट जैसे एक्स, इंस्टाग्राम के अकाउंट्स, उनको देश की कुछ इंस्पायरिंग वुमेन को एक दिन के लिए सौंपने जा रहा हूं। ऐसी वुमेन जिन्होंने अलग अलग क्षेत्रों में उपलब्धियां हासिल की हैं, इनोवेशन किया है, अलग अलग क्षेत्रों में अपनी एक अलग पहचान बनाई है। 8 मार्च को वो अपने कार्य और अनुभवों को देशवासियों के साथ साझा करेगी। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हांणी आपल्या मन की बात कार्यावळीत परीक्षा पे चर्चा या कार्यावळीचो लेगीत उल्लेख केलो। येता तो काळ विद्यार्थ्यांच्या परीक्षेचो आसा। या काळात विद्यार्थ्यांनी आपले मानसिक संतुलन राखूंक जाय अशें प्रधानमंत्र्यांनी सांगले। मैं अपने युवा साथियों यानी एग्जाम वॉरियर्स को उनकी परीक्षाओं के लिए बहुत बहुत शुभकामनाएं देता हूं। आप बिना कोई स्ट्रेस लिए पूरी पॉजिटिव स्पिरिट के साथ अपने पेपर दीजिए। हर वर्ष परीक्षा पे चर्चा में हम अपने एग्जाम वॉरियर से परीक्षाओं से जुड़े अलग अलग विषयों पर बात करते हैं। मुझे खुशी है कि अब ये कार्यक्रम एक संस्थागत रूप लेता जा रहा है, इंस्टीट्यूशनलाइज हो रहा है। इसमें नए नए एक्सपर्ट्स भी जुड़ते चले जा रहे हैं। इस साल हमने एक नए फॉर्मेट में परीक्षा पे चर्चा करने का प्रयास किया। एक्सपर्ट्स के साथ 8 अलग अलग एपिसोड भी शामिल किए गए। हमने ओवरऑल एग्जाम से लेकर हेल्थ केयर और मेंटल हेल्थ के साथ खान पान जैसे विषयों को भी कवर किया।
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या मन की बात या कार्यावळीत मुखेलमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत आणि कोची केरळातल्यान वाटो घेतलो। मुखेलमंत्री सध्या केरळ भोंवडेर आसात। हे विशीं तांणी समाज माध्यमां वरवीं माहिती दिली। मन की बात कार्यावळ ही प्रेरणा स्त्रोत जावन आसा, जी देशांतल्यो उर्बा दिवपी काणयो पुराय संवसारा मुखार दवरता आनी नागरिकांक देशाच्या उदरगतीत योगदान करपाक प्रेरीत करता, अशें मुखेलमंत्र्यांनी म्हळां। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आयच्यान 2 दिसांच्या मध्य प्रदेश, बिहार आणि आसामाच्या भोंवडेर आसात। आयच्या पयल्या दिसा मध्य प्रदेशात छत्तरपूर हांगाच्या बागेश्वर धाम वैजकी आणि विज्ञान संशोधन संस्थेच्या बुन्यादी फातर बसोवपाच्या कार्यावळीत ते वांटेकार जातात। समाजाच्या सगळ्या वर्गातल्या लोकांक आर्विल्ल्यो वैजकी सुविधा मेळपा खातीर सुमार 200 कोटी रुपया खर्चून कर्करोग रुग्णालय बांदपाची येवजण आसा। ते उपरांत ते भोपाळात आयोजित केल्ल्या संवसारीक गुंतवणूकदार शिखर परिशदेचे प्रधानमंत्री उक्तावण करतले। बिहारात भागलपूर हांगाच्या वेगवेगळ्या प्रकल्पांचे उक्तावण आणि लोकार्पण प्रधानमंत्र्यांच्या हस्तुकी जातले। आसामात गुवाहाटी हांगाच्या एडवांटेज आसाम या कार्यावळीत लेगीत प्रधानमंत्री वांटो घेतले। नवी दिल्लीत सुरू आशिल्ल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचो आयज समारोप जातलो। या संमेलनाचे उक्तावण प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हांच्या हस्तुकी जाल्ले। मजगतीं काल दुसऱ्या दिसा या संमेलनात वेगवेगळ्यो कार्यावळी, चर्चा सत्रां, परिसंवाद संपन्न जाले। या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात बृहन महाराष्ट्रातील मराठी माणसाचे जीवन आणि साहित्य या विशयाचेर परिसंवाद आयोजित केल्लो। तातूंत गोंयचे नामनेचे पत्रकार आणि साहित्यीक मयुरेश वाटवे हांणी प्रतिनिधित्व केले। महाराष्ट्र गोमंतकाच्या गळ्यानं गातो असं म्हणतात। या परिसंवादाच्या दृष्टीनं मी म्हणेन की बृहन महाराष्ट्राच्या गळ्यानं गातो महाराष्ट्र। तर ते जी प्रसिद्ध नावं आहेत, मंगेशकर भगिनी असतील किंवा रामदास कामत असेल, अलीकडचे कार्यकर असतील, तर ती सोडून जे महाराष्ट्राला फारसं माहीत नाही आणि मराठीचं जे योगदान आहे ते मी इथे उद्धृत करणार आहे। इतर कोणत्याही प्रदेशात जसे दर्या, डोंगर, नाले, पठारं आहेत, तशी गोव्यातही आहेत, तिथेही घरं असतात। लोकांना असंही वाटतं की प्रत्येक गोवेकर सकाळी उठला की समुद्र किनाऱ्यावर जातो आणि गिटार वाजत बसतो। डुबा डुबा रहता हूँ मैं आँखों में तेरी। तसंही नाही। गोव्यातील लोक काय म्हणतात ते गोवा लिहिलेलं टी-शर्ट्स आणि हाफ पॅन्ट घालून फिरत नाहीत। गोवा खूप वैशिष्ट्यपूर्ण आहे। सांस्कृतिकदृष्ट्या त्याचं महाराष्ट्राशी साधर्म्य असलं तरी सामाजिक, भौगोलिक आणि ऐतिहासिकदृष्ट्या तो खूप वेगळा आहे। आज गोव्यात 80-85% हिंदू असले तरी त्याच्यावर ख्रिस्ती प्रभाव आहे। हे सर्व लोक जातात, गुण्यागोविंदांना नातात, एकमेकांच्या सणासमारंभांना शुभेच्छा देतात। भौगोलिकदृष्ट्या हा महाराष्ट्रातील एखाद्या जिल्ह्या एवढा भूभाग असला तरी सह्याद्रीच्या पर्वतरांगा आणि लांबच लांब किनारपट्टीचं वरदान गोव्याला लाभलेलं आहे। गोव्यातील काही भागावर पोर्तुगीज वास्तुकलेचा प्रभाव दिसून येतो। विशेषतः बारदेश, तिसवाडी आणि सासष्टी अशा 3 भागात जिथे मोठ्या प्रमाणात मोठ्या कालखंडात त्यांचं राज्य होतं, तिथे हे प्रकर्षण जाणवतं। पण एवढ्या मोठ्या कालखंडात राज्य करूनही गोव्यानं मराठीचं बोट कधीही सोडलं नाही। ICC चॅम्पियन चषक क्रिकेट सर्तीत आयज पारंपारीक प्रतिस्पर्धी आशिल्ल्या भारत आणि पाकिस्तान या पंगडांमदी दुबयत खेळ सुरू आसा। पाकिस्तान पंगडान कुरुबावलो जिखून पयली फलंदाजी सुरू केल्या। निमाणी खबर हातात आयली तेन्ना पाकिस्तानान 19 षटकात 2 गडे वगडावन 77 धांवड्यो केल्यात। या सर्तीतलो बांगलादेश आड जाल्लो पयलो सामनो भारतान जिखला, जाल्यार पाकिस्तान आणि न्यूझीलंडा मदीं जाल्ल्या खेळात पाकिस्तान पंगडाक हार खावची पडली। ताका लागून उपांत्य फेरयेत सुवात मेळोवपा खातीर दोनूय पंगडांक आयचो सामनो म्हत्वाचो आसा। मजगतीं काल लाहोरात जाल्ल्या खेळात ऑस्ट्रेलियान इंग्लंडाचेर 5 गडे राखून इतिहासीक जैत जोडले। पणजी दूरदर्शन केंद्राच्यो खबरो आता तुम्ही सामाजिक संकेतथळार लेगीत पळोवंक शकतात। आमचे एक्स हँडल @DD न्यूज पणजी, फेसबुक पेज DD न्यूज पणजी आणि यूट्यूब चॅनल DD न्यूज गोवाचेर तुम्ही पळोवंक शकतात। तसेच DD गोवा चॅनल आता टाटा प्ले चॅनल क्रमांक 1995, DD फ्री डिश चॅनल क्रमांक 97 आणि डिश TV चॅनल क्रमांक 1228चेर पळोवपाक उपलब्ध आसा। प्रसार भारतीच्यो तरेकवार कार्यावळी पळोवपा खातीर प्रसार भारतीन नवे OTT ॲप वेव्ज सुरू केला।
ह्या ॲपावरवी दूरदर्शनावेल्या फामाद कार्यावळींचो आनंद रसीक घेवंक शकतात। हाचे खातीर पळोवप्यांनी मुजरत वेव्स हे ॲप डावनलोड करचे आनी दूरदर्शनाच्या नव्या पोन्न्या कार्यावळींचो आनंद घेवचो। आनी इतल्यान हे खबरापत्र हांगाच सोंपता। परत मेळुया सांजे 6:30 वरांच्या खबरापत्रांत। नमस्कार।